आई चल मी येतो. चिपूड कापल्या ना आणि चिपुडाचो वास माका वाटता पूर्ण डब्यात आमच्या घुमणारा. छोले आहेत, पनीरची भाजी, हे गुलाबजाम आहेत काय काय आंब्याच्या फोडी होत कसले काय समजत नाही. बस किती रुपये देऊ तुका? 50 रुपयाची काकडी. हे स्वित्झर्लंड, हे कोकणातली नाही स्वित्झर्लंडची आहे वाटतं. होय ना. तर ह्या मेथी वडी, चीज सँडविच, शिरा उपमा, लस्सी, वडापाव आणि आंबोळे. हो मॅडम, हे कुठले मॅडम? नमस्कार. पाताळ भवन सम्राट चंडासूर. असली पाहिजेलपणा, असले गुण माझ्याकडे, असले गुण चला केला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी 5 दिवसांचे काल गणपती गेले आणि आमच्या गावात येऊन 4 दिवस झाले आणि उद्यापासून भावीजीची स्कूल चालू होणार हो 1 तारीखपासून. तर मंडळी 1 तारीखपासून आता भावीजीची स्कूल चालू होणार आणि आज 1 तारीख म्हणजे 6वा दिवस आहे गणपतीचो. भावीजीचो आजचो तर स्कूल चुकलेलो तर उद्यापासून स्कूल का जाव हवे म्हणून आम्ही मांडवीचं तिकीट काढलं. आता 11 वाजता कणकवलीवरसून मांडवी आमची गाडी आणि आता वाजले 8 वाजले 11च्या 2 तास 1.5 तास आमका कणकवलीक जावं लागत. तर विठ्ठल तर दुटिका जाणार आज, त्यामुळे विठ्ठल आमका कणकवलीक सोडूक येत नाही. पण दुसरं चुलत भावा विक्रम म्हणून, तर त्याच्यासोबत त्याच्या गाडीन आम्ही कणकवलीपर्यंत जातो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. लेट्स गो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. 3 वाजेपर्यंत दशावतार होता, त्यामुळे गंधर्व मनीष हे मस्तपैकी झोपलेले आहेत. त्यांना आम्ही काय उठवत नाही. आम्ही आपले जातो. ए पाया पडा आजीच्या. मी बसले. पप्पा काय गेले? गेलो होता. आई चल मी येतो. मी देवळात जाऊन येत म्हणजे ही आहे गाडी ही जा ना बेटा. हे बघ ह्या गाडीत हे सामान ठेवता काय समोर ठेवूया. आबा बिबा सगळे चला चलो चला चला. धन्यवाद धन्यवाद. आता कधी कधी येणार आता परत? कधी? पाय बोलतोय ना पायसाल. ए बाय आजपासून झाले 5 दिवस. 11ची गाडी आहे. लोकांना नाही विक्रम. तो ट्रायपॉडचं नाव ठेवले मुके का विठ्ठलचा माणूस जातो. तुम्ही हाय बसशाल ना तिघा, मी पुढे बसतोय. आजी म्हणजे आई आहे सोडू गेली आमका. चल आई नीट. तू पण व्यवसाय गंधर्व चल. मनीष का सांग विचारलंय म्हणून. आई चल. हा चलतो आम्ही. चला चला. तर म्हणजे आता सकाळचे 8:20 झाल्यात. म्हणजे 8 वाजता निघूचा होता, बरोबर 20 मिनिटं लेट झालो आम्ही. तर आता आम्ही जातो कणकवली स्टेशन का डायरेक्ट. कणकवली घेऊन पोचलो आणि आम्ही नाश्ता वगैरे करून नाही गेलो कारण सर्व झोपलेले होते आणि आम्ही पण सर्व जागरणाचे होते कारण काल रात्री दशावतार संपू का 3 वाजले होते. 2:30 ना 2:30 आणि 2:30-3 वाजले म्हणजे झोपू का 3 वाजलेलो. माझ्या मते कणकवलीकरांचं लाडकं हॉटेल मंजुनाथ ते आमचा पण झालेला, त्यामुळे आम्ही आता नाश्ता करू जात आहोत. तर म्हणजे आम्ही आता नाश्ता सुरू केलं. दीपाली नाही घेतल्या ना मसाला डोसा, जिया आमचा मसाला डोसा आणि भावी प्लेन डोसा आणि विक्रम काय तर मिसळ पाव आणि मी आहे घेतलाय इडली सांबार रोजच्याप्रमाणे गरिबांचा नाश्ता. तर हय आम्ही खातो आणि हय माझा मित्र पण म्हणजे हायस्कूलचा मित्र बालमित्र गपचूप सुमडीत हय खायत होतो. काय
मिसळ पाव खायचो. तर म्हणजे येवा नाश्ता करू. आम्ही नाश्ता करतो आणि आपले रवाना होतो. नाश्ता वगैरे झाला आमचा. चला हे पण आमचे सबस्क्रायबर आहेत. तर आम्ही आता निघतो स्टेशनसाठी. जाऊ का ओली स्टेशन का आम्ही येऊन पोचलो. हा मेन गेट हा आणि आता आम्ही आतमध्ये एंट्री मारतो. जी मजा येताना ह्या स्टेशन का असता ती जाताना नसता. म्हणजे काय वेगळंच वातावरण वाटतं. जाताना येताना हुरूप असता, विठ्ठल हईलेलो असता, हानुका म्हणजे वेगळंच असतं वातावरण. चल बाय. ओके ओके सावकाश जा. तर आता विक्रमने आमका स्टेशन का हाणून सोडल्या ना. तर आता आम्ही आपले बॅगो बिगो घेऊन जातो. आता वाजले हा आणि आमची गाडी 11:08ची. फायनली आमची मांडवी एक्सप्रेस आहे इलिया आणि आमचे सबस्क्रायबर पण आहे इलिया. पाऊस नाही या बरोबर 1 तास लेट आहे आमची ट्रेन. हे जा ना बिटू. म्हणजे फायनली आता आम्ही ट्रेनमध्ये येऊ लागली आणि आम्ही जेवण मागवलं. तर येणारा रत्नागिरी आणि आता वाजले 12:30 म्हणजे 2 वाजतील. 2 का 2:30 वाजतील. 2:30 वाजता आमचं जेवण होईल. तोपर्यंत आम्ही काय सुके खाजी वगैरे आणलं आणि चिबूड वगैरे आणलं तो खाऊन घेतो आणि रत्नागिरीत जेवतो आम्ही. आणि आमच्यासोबत आमचे सबस्क्रायबर पण आहेत. प्रवास करू का. नमस्कार. नमस्कार. इला सबस्क्रायबर भेटले. स्वीट फॅमिलीची ट्रेन आहे वाटतं. म्हणजे A to Z म्हणजे आतापर्यंत सर्व डब्यातले आमका येऊन भेटलेले आहेत फोटो काढल्याने. ठाण्यात बसलो का कणकवली गेलो आणि कणकवलीत बसलो की ठाण्यात गेलो. म्हणजे तेव्हा झोपतो आम्ही. म्हणजे काहीच करत नाही. पण आज आम्ही दिवसाचे जातो. त्यामुळे आम्ही चॅलेंज घेतलो की मांडवीमध्ये जे येतील फेरेवाले काय घेऊन म्हणजे खाऊ का. तर आम्ही प्रत्येक गोष्ट घेणार आहोत आणि त्याची टेस्ट बघणार आहोत. त्याची क्वालिटी, क्वांटिटी आणि प्राइस आणि काय हा आता सर्व डिटेलमध्ये आम्ही तुमका सांगणार आहोत. तर आता पहिला काय इला होता फूड सॅलड. तर आता आम्ही घेतलो आणि त्याची कॉस्ट आहे 50 रुपीज. आणि हे नाही हे आम्ही घराकडून आणलं. हे चॅलेंज नाही आपला. या घरगुती आहे ते आहे चॅलेंज. काय आहे चांगला आहे. काय आहे पेरू, सफरचंद, अननस आणि काय आहे ड्रॅगन फ्रूट, ॲपल, पपई असा सर्व हा. आणि दीपालीन आहे पपई कापल्यानं. पपई नाही सॉरी चिबूड कापल्यानं. आणि चिबुडाचो वास माका वाटतं पूर्ण डब्यात आमच्या घुमणारा. खरंच लय भारी आहे. आमचे सबस्क्रायबर येणारच सर्व खाऊ. बाहेर बघा कसला हिरवगार एकदम. पपई नाही सॉरी चिबूड. आणि मटका दही पण आम्ही घेतलं आणि ह्याची प्राइस आहे 35 आणि ह्याची फ्रूट सॅलडची 50 रुपीज. तर कोण मटका दही कोण ट्राय करणार. रेटिंग सांग. 10 आउट ऑफ 8 दिवस. ओके शाबाश. आणि तू फ्रूट सॅलड का. फ्रूट सॅलड का. ओके. पपई 10 ऑफ 10. चिबूड 10 आउट ऑफ 10. तो आपला ना वेंगुर्ल्याचा. गाईस पप्पाने सूप घेतलेला आहे टोमॅटो सूप. तर म्हणजे आता तिसरा आला ना फ्रूट सॅलड झाला. त्याच्यानंतर दही झाला. नंतर आता यायला सूप. टोमॅटो सूप मी ट्राय करत आणि याचा सांगते त्याची किंमत 35 रुपये. ठीक आहे ठीक आहे. आणि हे काय आहे बघूया कसं आहे. हे चांगलं आहे. थोडं नेल कटाने कैची कंगे सुई धागा गुच्छे का बोल आहे बराच. हे चॅलेंज मध्ये नाही आपल्या. नाही बघते हे चॅलेंज मध्ये नाही ना. तर मग याच्यातलं एक वस्तू घे. खाण्याचा आहे फक्त आपला. तर म्हणजे ठीक आहे. म्हणजे आणि गरमागरम आहे त्यामुळे मस्त AC मध्ये गरमागरम एक भारी वाटतं. आणि हे जरा कुरकुरीत आहे क्रिस्पी आहे. लाकूड आपल्याला पहिला लाकूडच आहे. 10 आउट ऑफ
6 ॲव्हरेज आहे. काकडी हे कोवळी द्या, हे नको. बस बस. किती रुपये देऊ तुका? 50 रुपयाची काकडी. हे स्वित्झर्लंड, हे कोकणातली नाही, स्वित्झर्लंडची आहे वाटतं. होय ना? सावंतवाडीची. गणपतीत ना ते औषध जातात ना, त्याच्यामुळे काकडी महाग केली. 8 दिवस महाग असं मग ना बघ ना. काकडे मजबूत आहेत पण चांगल्या पावसान सगळं ना कुसान गेला. पाऊस लागलो किती. हो, कोकणातल्यांचे आंबे कुसतात, काकडे कुसतात. देवचा म्हटलं ना कोणा काय सर्व कुसला. माहित आहे, आम्ही ओळखतो सर्व. आम्ही पण कोकणातलेच आहोत. शेती नाही पिकली. हे बघा एकदम जुना. मी 10 आउट ऑफ 2. 5 पण लय झाले. 2 नाही तर आपल्या कोकणातली काकडी कशी असतात, एकदम मस्त कुरकुरीत आणि हे पण नरम पण लागतात. म्हणजे फायनली भाविकाची प्रतीक्षा होती ती गोष्ट आहे इलेली असा गुलाबजाम आणि हे साबुदाणे वडे. हे दोघवली टेस्ट करतात तर त्याची प्राइस पण सांगते. याचे 45 रुपीज 2 गुलाबजाम आणि 50 रुपये नाही, हे 35 हे 45 असं हे आहात. तर ह्याची टेस्ट कशी आहे ती सांगा लवकर. चांगली आहे काय? ठीक आहे. आणि रेट सांगा चला. 10 आउट ऑफ 5. एका साबुदाणा वड्यात 10 पैकी 5 मार्क जियाकडसून आणि भाविकडनं गुलाबजामला 10 पैकी 9. एक कशाला सांगू? हा. शपथ. म्हणजे शेप गोल हवे होते ते काय, त्यामुळे ते का फील होत नाही गुलाबजाम खातं असं. तर म्हणजे 10 पैकी 9 मार्क मिळाले तर तुम्ही गुलाबजाम नक्कीच घेऊ शकता आणि ट्राय करू शकता. बापरे, लय वरून जातो आपण. खतरनाक वाटतं अक्षरशः. ब्रिज वरसून गेलो आम्ही. या झोपला आमचा. हे काय आलं बांगड्यांचा सेल मध्ये मिळालं का? आता काढून ठेवायचे. तर म्हणजे रत्नागिरीचा जेवण आमचा इला आणि आता आम्ही जेवतो. आणि त्याच्यात काय काय मागवलं होतं तुमका सांगतो. 2 थाळीઓ मागवलं होतं आम्ही, व्हेज थाळी आणि 1 पनीर आणि चपाती. तर ह्याच्यात काय पनीर आणि 2 चपात्या. त्याच्यानंतर काही छोले आहेत, पनीरची भाजी, एक गुलाबजाम आहेत काय काय आंब्याच्या फोडी होत कसले काय समजत नाही, भात चपाती आणि हा लोणचा ना, लोणचा डाळ आणि वालाचा भेरेडा बटाटे घातलेला. आणि तास दीपालीचा पण सेमच हा. पण ती एक महाग थाळी होती, एक स्वस्त होती, पण त्यांच्याने काहीतरी डोंबार घालून सेमच करून दिल्याने. तर आता आम्ही जेवतो. जेव्हा जेव मंडळी आम्ही आता जेवलो बिवलो आणि आता वाजल्यात 3:45 आणि आता हे सर्व झोपले आहेत. भावीन आपला अंथरूण घातल्याना, त्याच्यानंतर जियान अंथरूण घातल्याना आणि दीपाली आमचा आहे ग्राउंड फ्लोअरला आणि मी आहे मिडल काय. चला गुड नाईट. गुड नाईट. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे 7. आम्ही झोपून उठलो. जेव्हा 6 वाजता जाग गेली तेव्हा लय फेरीवाले येत होते सँडविच घेऊन, डोसे घेऊन. ह्या आता तेव्हा मग माका जाग गेली आणि जाग गेल्यानंतर जेवढा काय इला तर आम्ही हे मागवलं. म्हणजे ह्या आमचा नाश्ता. तर काय काय हा आता तुमका आम्ही सांगतो. तर ह्या मेथीवडी, चीज सँडविच, शिरा उपमा, लस्सी, वडापाव आणि आंबोळे. तर असा आहे सर्व नाश्ता. तर आम्ही सर्व एक एक करून टेस्ट करणार आहोत आणि त्याची प्राइस पण सांगणार. स्टार्ट करतो. चालेल. दही आहे ना त्याच्यासोबत, मेथीवडी सोबत काय नाही, सॉस. ओके. कसा? तर मेथीवडीसाठी भावी तू 10 पैकी किती देणार? 8. जिया? 6 आणि 7. तर हे मेथीवडीसाठी आले. आता तुम्ही काय ट्राय करणार? सँडविच. तर आता सँडविच आम्ही ट्राय करणार आहोत.
फक्त चीज इथे ब्रेडला लावला आणि असा पण काय आला नाही आवडला सँडविच नाही आहे तो 6 5 ब्रेडसाठी ह्यांच्याने दिल्याने 5 10 पैकी 5 ट्राय करता दीपाली या तू पण ट्राय कर वा बेटा लय खोकता बुवा जिया आमचा ट्राय करता करपवलेला की काय कसा दीपाली चटणी कशी आहे चटणी पण मस्त आहे डोसा पण मस्त आहे ठीक आहे किती 10 पैकी 9 मार्क शाबाश जिया तू 3 आई शपथ ओके मग चटणी ना नुसता डोसा खा आणि सांग ओके छोटा करपवला मग सांग ओके 8 तो 7 डोशासाठी 7 चटणीसाठी तिखट असल्यामुळे 3 दिल्या नव्हते हे वडापाव चांगला ठीक आहे दीपाली वडापावला किती मार्क 8 तू 8 आवशी सारखोचा भाजी मस्त वडापाव तुम्ही घेऊ शकता ट्रेन मधून 8 मार्क वडापावची भाजी चांगली आहे ते अक्षरशः डोशाक लावल्याने मसाला डोसा करून टाकतात आंबोळेक लाव प्लस चटणी आता काय राहुला शिरा उपमा आता आमचा राहुला लस्सी ट्राय करूचा आणि शिरा उपमा आणि नवीन त्याच्यात ऍड झाला आहे कॉफी आणि फ्रेंच फ्राईज म्हणजे थोबडा बघून वाटतं की काय चांगले नाही म्हणून म्हणजे क्रिस्पी नाहीत नरम आहेत ओके मग किती देणार 5 ओके 10 पैकी 5 गुण जिया मॅडम 5 ओके फ्रेंच फ्राईज ट्राय केले नाही ॲक्च्युअली आणि किती 5 मार्क दिले मी आता भावीन शिरा ट्राय केला ना आणि ते का दिल्यावर किती मार्क आहेत 8 आता मी करते उपमा ट्राय डाळ बिळ सर्व प्रॉपर बनवलेलो जरा तेलकट दिसतात उपमा चांगला आहे मस्त 8 10 पैकी 8 समोसे नको रे बाबा आता काय नको घेऊ शिरा ह्याचा साखरेचा नाही या ट्रेन में लय काय नाही काय येत असते समोसे कंठाव येणारच ना या ट्रेन ना कंटाळ येणार ना खात नसेल फक्त येत जेवायचं आता नेक्स्ट काय येतात ते आपण बघू मी एक्साइटेड आहे की आता समोसा घेतलो पण समोसा घेतलो ना मी बोललो हा शिरा टेस्ट आहे पण मम्मी एवढा इतका टेस्टी आहे मम्मी 8 ते मम्मी तूप बीप घालून बनवता हे काय तूप बीप घालून बनवणारच का तुमका ट्राय करा नाही इकडचं ना रेस्टोचा होता इकडचा नाही ट्राय केला होता बघू काय आला लवकर तर आम्ही मागवू इकडच्या बिर्याणी किंवा चायनीज ट्राय करू पण नको बाहेर मजा येते जरा खाऊ बाहेर खाऊया स्टार्टर बिटर मागव हे मागव मरणाची साखर ओतून ठेवल्याने वाटतं आणि घट्ट नाही अशी पातळ असू देत पण साखर लय ओतल्याने रेटिंग 5 जिया 5 ओके
त्याचे मार्क गेले. बाबा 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 आमका काय तर समजलाच नाही. बाबा आमका समजत नाही. मी जाते दुसऱ्या डब्यात. मी स्लीपर मध्ये जात आहे. तुम्ही आहे राहा. आता वाजले 9 आणि आता पनवेल गेला. पनवेल क्रॉस झाला म्हणजे आता ठाण्याक जाता. आणि शेवट का आमका इले दाबेली. आणि ह्याच्यात आता ह्या चॅलेंजमध्ये जिया आमचा आउट झालेला. तिने मागाशी शरणागती पत्करल्या. माका नको म्हणून बस झाला. भावीन पण सांगल्या बस म्हणून. पण आता परत खाली येला ह्या चॅलेंजसाठी. आणि दीपालीन पण हात जोडल्यानं. तर हे लास्टचा चॅलेंज आहे. लास्ट तिला होता दाबेली. तुम्ही बघू शकता भरभरून दिल्यानं. आणि याची टेस्ट कशी आहे सांगते. शेंगदाणे आहेत. AC मध्ये थंड झाल्या नुसती नाही थंडगार झाली. ठीक आहे 6 पैकी 6. तर म्हणजे आता आम्ही ठाण्यात जाऊ आणि ठाण्यावरून नंतर डोंबिवलीत जाऊ. पण एक गावात जाताना जे एक्साइटमेंट असता म्हणजे आपण शॉपिंग करतो ह्या घे त्या घे. त्याच्यानंतर गावात जाणार ती वेगळी असते एक्साइटमेंट. आणि नंतर गावापासून येताना मग पूर्ण मूड ऑफ झालेलो असतो. आणि त्याच्यात आज विठ्ठल सोडूच पण नव्हतो. पण ठीक आहे आम्ही या चॅलेंज केलं त्यामुळे आम्ही त्याच्यात बिझी राहिलो सर्व विसरून. ठाणा स्टेशन का उतरलो आणि आम्ही ठाण्यात दाखल झालो. रोजमराच्या जिंदगीत पोलीस स्टेशन का दाखल झालो. आणि आता काय पोटा पाण्याचा बघतो. आता वाजलेत रात्रीचे 10:30. आम्ही डोंबिवली घेऊन पोचलो. पण आता जाऊन घरी काय दीपाली जेवण बनवू शकत नाही. लय साफसफाई वगैरे करूच्या. त्यामुळे आम्ही हाय हॉटेल का चिलो आणि सिंपल जेवण घेतलं. दाल खिचडी आणि तोंडा का आम्ही जरा पनीर चिली घेतलं. आणि ह्या साधा सोपा जेवण जेवण आम्ही घरात जाऊ. तर म्हणजे थांबा मालवणचं दशावतार आमच्याकडे इलो होतो. आणि त्यांच्याने जबरदस्त दशावतार केल्याने त्यांचा रंगभूषा वेशभूषा एवढा भारी होता ना. त्यामुळे मी ह्या व्हिडिओत मी त्यांचे क्लिप जोडतोय. तर नक्की दशावतार बघा. आणि हाय आमच्या व्हिडिओचं एंड करतो. गावात खरंच लय मजा येईल. म्हणजे गणपतीचे दिवस कधी निघून गेले 4-5 दिवस समजलाच नाही. खरंच मजा येईल. आमका अजून राहूचा होता पण भावीजीचा स्कूल म्हणा माझा कामाचा म्हणा त्यामुळे सर्व ठेवून आमका हा येऊचा लागला. तरी पण जितके दिवस होतो तितके दिवस भक्तिभावान पूजा अर्चा केलं आणि लय एन्जॉय केलं. आमच्याकडे कार्यक्रम वगैरे सर्व लय भारी होते. आणि आम्ही हाय मुंबईत आता येलो. तर व्हिडिओचं हाय एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसा. आमचे कलाकार सर्व रेडी झालेले आहेत तुम्ही बघू शकता. आता ओळखू पण शकत नाही मगाशी कोण होते आणि आता कोण आहेत. हे बघा हे आहेत आमचे नारद मुनी. बरोबर 1 तास घेतल्याने त्यांच्याने. आणि अँटीना का फुल रेंज आहे त्यांच्या. आणि हे कोण राजा कौशिक नाही ना. पाताळ भवन सम्राट चंडासूर. चंडासूत बापरे खरंच वाटतात तसे. आणि हे कोण मूषक वाहन झोपलेले आहेत वाटता. हे राजा आहेत वाटता. आणि हे स्त्री पात्र एकदम गोड दिसत आहे. आणि हे कोण हे राजा आहेत वाटता. होय ना राजा. हे पण राजा दिसतात वाटता. एक नंबर एकदम खतरनाक सर्व झालेले आहेत. अरे बापरे गेला होता कुठे तुम्ही. आम्ही झोपलो होतो जरा आराम केला. ऐकलं जरा चहाची व्यवस्था करा म्हणजे कसं होईल. ओके ओके अवश्य राजे अवश्य. अरे बापरे भावी कोण आहे ते. आगलो गणस. आगलो गणस एकदम आग वक्ता नसतो. एक नंबर.
तर म्हणजे खरंच जबरदस्त एकदम यांच्याने मेकअप केलेला. आपापल्या पेटीत ते सर्व आपले मेकअप वगैरे घेऊन दिले होते आणि व्यवस्थित अगदी खूप मेहनत करून 1 तास मेहनत करून त्यांच्याने आपला ह्या गेटअप रेडी केलेला. त्याच्या मागे त्यांची लय मेहनत आहे. हो हो 1.5 तास गेले आणि सर्वात जबरदस्त मेकअप हे आहेत चंडास. खरंच जबरदस्त आहे. एक म्हणजे मगाशी वेगळे होता आता वेगळे आहेत म्हणजे पूर्णपणे चेंज करून टाकलं स्वतःला. एकदम रावडी वाटतं. चला आता आम्ही पण उत्सुक आहोत सर्व बघूसाठी. हो मॅडम हे कुठले मॅडम? नमस्कार. आई शपथ. अरे पण ही मगाशी नव्हती. नाही पण आम्ही बघितलेलं ना मगाशी. सर्व तर जेंट्स होते मगाशी आणि आता अचानक एक नंबर. खरंच जबरदस्त. खरंच खूप मेहनत करतं ते. सलाम आहे तुम्हाला. सॅल्यूट. असले गुण माझ्याकडे असले गुण चला येणार. रागान बघले डोळे वाटून कसं वाटेक लागलो. तू काय सांगतो तुझ्या वार्तेक कोण इला बापाशीचं नाव सांगायचं. तुमचंच नाव बापाशीचं नाव सांगलं जोपर्यंत बापू जा